राहुल नार्वेकर जी विधानसभेचे अध्यक्ष हे निकालामध्ये जे विधानमंडळाच्या नियम परंपरा आहे, कायदे आहेत, विधानमंडळामध्ये ज्या कायद्यांनी विधानमंडळ चालतं त्यानुसार कुठल्याही कायद्याला आळमोळ न करता किंवा कायद्यांचं रक्षण करून माननीय नार्वेकर जी निकाल देतील असं मला वाटतं आहे। विधानसभा अध्यक्ष जेव्हा सीटवर असतात तेव्हा ते कायदेशीरपणे काम करतात, पण विधानमंडळाच्या बाहेर ते आमदार आहेत आणि आमदार म्हणून आपल्या मतदारसंघातले कामं करणे, आमदार म्हणून त्यांच्या मतदारसंघाच्या समस्या सोडवणे हे क्रमप्राप्त आहे आणि त्यामुळं ते एकनाथ शिंदेजीला भेटले किंवा देवेंद्रजीला भेटले ही रुटीन प्रक्रिया आहे। त्यामुळं या भेटण्याचा आणि निकालाचा काही संबंध येत नाही असं मला वाटतं। हे पहा, जेव्हा अपयश येतं किंवा अपयशाचं खापर फोडायचं असतं तेव्हा महाराष्ट्रात एक नरेटिव्ह सेट करण्यात येतं, आपले गुन्हे आपले पाप लपवण्याकरता दुसऱ्याच्या माती खापर फोडणे हा सर्वात चांगला उपाय असतो आणि म्हणून असं होत असतं। पण मला वाटतं वस्तुस्थितीला समोर गेलं पाहिजे, नियम आणि कायद्याला समोर गेलं पाहिजे आणि नियम आणि कायद्याची परंपरा राखली पाहिजे असं मला वाटतं। उगाच आरोप प्रत्यारोप करून फक्त आपल्याला ते मन समाधान होतं पण जनतेलाही माहीत असतं खरं काय आणि खोटं काय।